आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। सध्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून देणाऱ्या भोंदू खरातबाबा प्रकरणावर शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी रविवार पत्रकार परिषदेत अत्यंत सूचक विधान केलं आहे। हे प्रकरण साधं सोपं नसून याला मोठं राजकीय अँगल आहे। या प्रकरणाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात अनेक नेत्यांची शिकार केली जाणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अशा शिकारीचा नाद असल्याचा टोला राऊत यांनी लगावला आहे। पाहूयात। खरं आहे, वारंवार खासदारांची फोटो आणि नावं टाकली जातात, ही त्यांची मानहानी आहे। हे पक्ष सोडणार, हे शिंदे गटाला मिळणार, एवढे फुटतायत। एका वृत्तपत्रानं मुंबई मिरर नावाच्या 8 खासदारांचे फोटो टाकले। त्यांना काय मान सन्मान प्रतिष्ठा आहे की नाही, स्वाभिमान आहे की नाही? त्यातल्या बहुसंख्य खासदारांनी त्याचा इन्कार केला। त्यांची मानहानी झाली, त्यांच्या प्रतिष्ठेला, त्यांच्या इब्रतीला धक्का बसला। तुम्ही कोण ठरवणार हे चाललेत किंवा ते चाललेत? त्या सुपाऱ्या कोणाच्या आहेत? ही कुठली पत्रकारिता आहे? या वृत्तपत्रावरती कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे। त्यांना कायदेशीर नोटीस गेलेली आहे, त्यांना माफी मागावी लागली। होय, मी स्वतः सुरुवातीला सांगितलेलं आहे, खरात बाबाचं प्रकरण साधं नाही आहे, त्याला राजकीय अँगल आहे। खरात बाबाच्या स्टेटमेंटमध्ये पोलिसांनी ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत किंवा ज्या उगाळून घेतलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत। जसे कोण किती मिनिटं बोललं, कोणाशी बोललं, ही अत्यंत गोपनीय माहिती असते। पण मुख्यमंत्री कार्यालयांच्या मदतीनं ती माहिती बाहेर आली। कोणाला तरी ती माहिती बाहेर काढायची आहे की खराशी कोणते नेते कधी, किती मिनिटं, किती वेळा बोलले। ही अत्यंत गोपनीय माहिती आहे। CDR वगैरे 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 ती कोणाच्या व्हॉट्सअपवरती सहज पाठवत नाही। मला जे काय कळतं, जी का आम्ही इतके वर्ष पत्रकारिता आणि राजकारणामध्ये काम केलेलं आहे, त्यानुसार ही माझी माहिती आहे। CDR मला मिळणार नाही, मी खासदार आहे इतके वर्ष, मला कोणी देणार नाही किंवा माझ्या व्हॉट्सअपवर कोणी पाठवणार नाही। ज्याच्या हातामध्ये सूत्र आहे ते गृहमंत्रालय किंवा मुख्यमंत्री, त्यांच्या मदतीशिवाय CDR तुम्हाला मिळू शकणार नाही। त्याच्यामुळे जे ते म्हणतायत ते सत्य आहे की खरात बाबाच्या माध्यमातून अनेक गोष्टी उघड केल्या जातील। खरातचे खांदे म्हणजे काय असे महान खांदे नाही आहेत, एका ढोंगे बुवाचे खांदे आहेत। पण या ढोंगी बुवाच्या पायाशी, चरणाशी बसून फडणवीस मंत्रिमंडळातले काही मंत्री, राजकारणी, अधिकारी जे का उपद्व्याप करत होते त्याची माहिती समोर आली का आपोआप सगळ्यांचे बळी जातीलच। फडणवीस हे, देवेंद्र फडणवीस हे अशा बाबतीमध्ये त्यांचा तो छंद आहे बळी घेणं हा। सुधाकरराव नाईकांचं एक वाक्य होतं, शिकार टप्प्यात आले की बार उडवायचा। फडणवीस म्हणजे सुधाकरराव नाईक नाही, पण त्यांना अशा प्रकारच्या शिकारीचा नाद आहे। सरकारकडे अनेक पुरावे आहेत, जेलमध्ये आयुष्यभर राहतील असे पुरावे सरकारकडे आहेत। कोणाचे? बघा, आता खरात हा विषय मागे पडला आणि खराच्या माध्यमातून जे शिकार होणार आहे ते विषय महत्त्वाचे आहे। खरातचं काय होणार आहे सगळ्यांना माहिती आहे। खरात फाशीवर जाईल, खरातला जन्मठेप होईल, या सगळ्या गोष्टी सोडून द्या। खरात फाईल्समधून ज्या गोष्टी पुढे येणार आहेत किंवा ज्या कागदावरती उतरलेल्या आहेत पोलीस तपासात, जे अत्यंत गोपनीय अद्याप तरी आहे, त्यानंतर जी वादळ येणार आहे ते महत्त्वाचं आहे।